हैदरपुरी अशी रे किती मध्ये का देल रे तू कसली ऍक्शन चालते शिरमाई खबर असते का आर पार्टी इलेक्शन पहिलं होतं हैदर गाजली सुकून गेली पुरा पडे रे सुटून गेले दोन परत वळ्यात घातली काय करते रस्ता तकली खूप घेऊन जाणार रे काम करून जाणार रे माणसा जेवण झाला बरं कांड वर का लाईटाचे बघून जातेली लाईट लावून गेल्यालो ही नाटू रे मातकड चालला तू मागे बरा दोस्त नाही तू मागे आता करणार रे ते काम करूया कामाच नाव गेल की दोस्त आणि खाता ना 2 ताट शीत जेवण एक डबे केळी ते 10 केळी खाणं 2 केळी जेवण येला आणि ती गिळ हैदर म्हणून अशी रे अशी एक काम करूया अशी दिलो मान घेऊन आयदन घातल्या जाईन का चरचर जाताले एक काम करूया मरे अर्ध तू मार अर्ध हा मारता आणि मरे हा तू मरे आयदन घासून दे हा धुवून काढता हाऊस घासून हाऊस तुला जाईन जर हरकत ना दोस्त मला असं होऊ जातो चल भीतर आहे गास यायचं चल मी होतो भीतर बोल बोले यार किती टाकायचं आता जाणले ते जायला शिकत ते मुखारली जायचे भीतर राशील पहिले होसून गिळटलो नंतर हैदर घातलो हा कसली संकटात पड रे देवा हा वेगळं दोस्त करो पण मागेल परिस्थिती पळयल्या सुण्या दिल्या सुद्धा नाका हेणी कोणाकडे 10 लाख रुपये घेत आणि एकट्या कान दिले तेणी एक डब्बर कंदीत पडील काय असे राशी लावायचं बरं ना डब्बल आहे ना सिंगल आहे ना आता पैसे घेईल मनीस पासपोर्ट काढ बाहेर कोळ मार घेतोय आज त्या 10 लाख रुपये दिले मनशान आमच्या कंप्लेंट देऊन दोला म्हणून महिन्या येता पोलीस वसूल करी म्हणून पण तो ह्यांक नाक झालं किती सांगून पिसू करून दांड दिला तर हा एक सोड गेला हा पक्का चोर जाता किती नाटक लास्ट माझ्याच तार घालता मग लोकां नाडू मात्र कसं ऐका ना चालू एकदम ऐका ना असे किती बडबडू लागला तुम्ही केली कारण सांगू लागलो लोकांक विकून घात मी सस्ता करून अरे कोण गेले मुलं डिलाच कोण गेले तर सांगणार रे काशी म्हण रे तू लायकी येतीस मग गळ्यापाशी तू भिनाक रे अरे हा वाजता तू भिना का तू आतूनच पण काल आम्ही कन्नड नाटक पळव गेले त्या हेडाने किती डायलॉग मारले प्रपंच प्रपंच म्हणून टेम मारली पळे ते तुझ्या जाईल रे बाबा मजा जायला ना रे किती जायला जाईल रे तुझ्या किती जायला जाईल रे जाईल त्याला मान दाखे पळे या मान दाखव दाखे प्रपंच ये सागे ही प्रपंच सृष्टीचा परमात्मा ಉಚ್ಚ ಮಾಡು ಬೇರೆ ಕೆಲಸವಿಲ್ಲದೆ ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಗಂಡು ಹೆಣ್ಣನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿದ ಅವರಲ್ಲಿ ಕಾಮ ಕ್ರೋಧ ಮದ ಲೋಭ ಮೋಹ ಮಾತ್ಸರ್ಯಗಳನ್ನು ತುಂಬಿದ ಅಂದು ಅವನು ಮಾಡಿದ ಈ ಮೂರ್ಖತನದಿಂದ ಇಂದು ಈ ಪ್ರಪಂಚ ಅಧೋಗತಿಗಳಿದೆ ಪ್ರಳಯ ಸಮೀಪಿಸ್ತಾ ಇದೆ ಆ ಪ್ರಳಯ ಬರುವ ಮೊದಲೇ ಗಂಡ ಕೋಮಲಾಂಗಿಯರ ಜೊತೆ ಪ್ರಳಯ ನಡೆಸುವುದೇ ಈ ಹೆಣ್ಣು ಬಾಳಿನ सांगेल काय तुका पुरो कोणी गेले मी तुका सांगेल काय मी म्हाकाच काय ना उगी बडबड आणि मागीर ते त्या दोस्त दोघी दोस्त मेळले जाले मस्त कन्नडान गाणी सांगेल पळय आम्ही बी एक आम्ही हांव नाचतनी आता नाचत हांव Thank you.
वाट पडेल खंयच्या बँकात दवर म्हणजे आपण जाम झालो एनर्जी ड्रिंक्स नका सर खंच साऱ्या वाट पडू यो सोड यो अरे बेल मार्ग ऐकायला रे हा कामात असले पिऊचे काम गेले आणि उडवायचे आहे पिऊचे काम मागे आहे त्याला पळे पोलीस येतात बाहेर मारले कसे अकाउंटमध्ये ऐकायचं मागेलं ऐकूया रडू लागेल माझी वाट झाली आजी मेली नाही सर त्या दिवस मेले बाबा नाही सर ऐका सर आज मेले मगर आई नाही वाड्यावर आली पण आजी मी मरची नात आणि माझं तुम्ही बसता सांगते सांगा मी बघतो जितके जण मरते म्हणून सांगा ते पुन्हा तुमका दळवर आपल्या दिसता ते आता सीधा विषय आता पैसा आहेत त्याला त्या दुकानात जातो आणि कष्टाने पैसे देऊ शकतो का अरे बाबा ते सांगतो तशी काय नाही रे पैसा घडणे का लागणार आणि तुमको म्हणे पैसा याद खाल्ले की आजू मारता आजी मारता बापन मारता पुरण मारता बड्या सगळं मारता तुमचा अरे सर तुम्ही काय व्हायचे घर तुमको भाजी पहिले नाव आहे तर हे आणि केनाच्या सुरू केलं काही आ सिगरेट वाज येत मला यागा पैसे कोणतो आधी मेले रेडी तर अगरबत्ती एक वास बी येतो चिलो सिगरेट आहे त्याला त्याच्या टाइम ह्याचा अगरबत्तीचा स्वाद तो अगरबत्ती जाऊ अरे ते लिखाची कंपनी जा सिगरेटी कंपनी अगरबत्ती कंपनी अरे हाय ऐकायला बिंदास अगरबत्ती सायकल अगरबत्ती मोगरा एकरा शेगरा सगळे अगरबत्ती ऐकायला रिक्षा ऐकायला बिरिस्टार आणि तो पर्सनल सिगरेट ऐकायला हा फर्स्ट टाइम रे वा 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 तुमसाठी खडे लोक चालते हा हरकत हा जाऊ जाऊ अगरबत्ती हापूड होईना का आणि ओल्या असा त्या आणि शास्त्र दोन गेला होता त्या उरू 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 आजी ना मला ते पार्टी गल्लीकडे ना मात्र ताण लागला चालेल
तास खडकून महाराज पळाले आमच्या बरोबर 12 तास तास ते दिस हा 12 दिस हा अरे बाबा रे देवा तुला कळत तुला कळत राहणार रे बाबा समाधान केलं समाधान तसं नका नका बरोबर तू उपाय दिसता हाकून पळूया हा कळलं बात दिवस झाला तर आता साहेबांनी सांगतो किती सांगा येता घेऊन रे हा किती आमका गरीबाचं पळाय पण आता तुम्ही नाही आली नाही म्हणता रे पळता हा पण मुक्काम महिने समाधान बोलणार घेतलं मुक्काम महिन्यात चुकून असताना हळदाय देऊ जाय आपल्या भले ना आहे का पिता हरकत ना जाम झाले किती राहा हा देऊ अरे हा जाऊ रे नाटक करता का मुला खाली मध्ये तो घ्यायला दांडी ताव दे रे तुम्ही माका दांडी म्हणजे तू कळूच केला बाबा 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 गोड रे तू गेले तू खरी गेला उपाशी पडणार की नाटक धावण्याला तू काढण्याची साखर आता तो मालिक पुरा निवळ गेलो गाना या पोलीस बाप्या हे साधारण पोलीस नाही आहे आमच्या 10 लाख घेताले वसुली करताना 20 लाख आमच्या घेऊचे पुरी केलं ते चल या भीतर या चल अशी देवा खाली करू नका झाले होते बरी आशिल्ले जाल्यार म्हाका खायल्यातच पडना मागीर भांडणा खंय तरी येतर म्हण एका तेका घेवन घेवन खायत बसतात ते तुला अण्णा तू इथली काय भीती तू बरे का त्याला सांगू दे ना फ्रेंड म्हण कितें फ्रेंड म्हणत फ्रेंड म्हणत रावला तो करता तुका एक दीस एंड मानतो तो तुका तो हंगे येल्यार कळत आशिल्लो तो वाका सिमका म्हण जाल्यार मागीर भाव तो भायर गेल्ले विश्वास हांव आज हंगेन पावला तितले आवडतो तुझं हांव 5 वर्स कॉलेज कशें केलें म्हण मागीर म्हाकाच खबर आसा रे अक्षरा हां आता तू सांग केलं गो पण तू सांग माझं मनच घेत गो कितें मन दिता तसल्या एक काम करा मन दिला रे मन कांड म्हणून सांग मरे मस्त काय करणार गो तू काय महत्वाची गोष्ट सांगू इच्छिती कितें म्हाका ती कसली महत्वाची गोष्ट सांगू आशिल्ली ते सांग पळया हांवें मात्र ऐकेन मरे अक्षरा हां अक्षरा हा म्हणतो तुका खूप लाईक करतो एक तू गोष्ट सांगूच मरे तू ही गोष्ट सांग्या म्हणून तरी 4 वर्ष काढलो ही गोष्ट सांगू तू 4 वर्स काढलं म्हणला तसले हित गोष्ट सांग मागीर भावाकडे सांग पळया हांव अक्षराक लव करता म्हणून मागीर भाव केला ऑपेट पळय तेन्ना हांव पिता आता सांगला मग काय कर म्हणतो असं प्रीत मरे तू आणि लव करता म्हण सांगू सांगचे किती इझी रावता ते लव करचे लागली हांगा हड्ड्यात दम रावू जाय आता सांगू 4 वर्ष काढली आम्ही आयडिया करूया किती खंय तू थांबच्या किती तू धांवचे हा तर धांव गेला घरी येऊन पावतले जाल्यार तू केन्नाच येऊन पावता मागीर भावा तू वळखना रे अजून सांगा तू बी शिक्षण नाही मग हा बी आवडला तुका तू म्हाका खूप आवडत रे आणि तुगे हे मन असते ते बी म्हाका खूप आवडतं तू इथे सांगितलं पडो मग मनात दिसू लागला मग
रे